एक नाटक मनात जाल्यार एक रंगमाचयेर खेळटा। मन आनी समजा मदलें नातें नाटकच जिते जिवे धरपाक शकता। क्रिकेटच्या छंदाकडल्यान नाटक आनी सिनेमा कडेन वळिल्लो फामाद अभिनेतो मकरंद देशपांडेन नाटकाचेर अशा उतरांनी भाश्य केलें। मडगांवां 20व्या विचारवेध संमेलनाक सुरवात जाल्या। बुधवारा हे माळेचे पयलें ओवळ फामाद अभिनेतो मकरंद देशपांडेन गुंथलें। फकत यश आनी पयसो हाचे कडेन पळयनासतना सत आनी सुंदरताये कडेन लक्ष दिलें जाल्यार भोव आंगांनी अभिनेत्याचो विकास जावं येता। पळयात मकरंद देशपांडेन सोबीत उतरांनी मांडिल्लें नाटकाचें तत्वज्ञान। की रंगभूमी नाटकासाठी विलिंग सस्पेन्शन ऑफ डिसबिलीफ हे सगळ्यात जास्त आहे। की मी सांगितलं की हे कन्याकुमारी आहे, तर आपण मानायला तयार आहोत थोड्या वेळाने की हे कन्याकुमारी आहे, हा इथे JNU आहे, आपण नाही मानणार आता। पण अचानक तो दाह जो मनात असतो तो उभा राहतो। प्रेक्षकांमधला मनात खेळलं जातं नाटक। एक नाटक रंगभूमीवर, एक नाटक मनात। एवढं ताकदीचं माध्यम आणि नाटक हे असं माध्यम मला सापडलं की मला असं वाटतं की थिएटर हे माध्यमच मुळात इज टू टेल द ट्रूथ आहे। आज आपल्या मनात समाजातनं मनात, मनातनं समाजात घडणारं नातं, जोडला गेलेला एक समाज, एक विचारधारा, हे नाटक हे माध्यमच जिवंत ठेवू शकतं। मडगांवच्यान आमचो खबराकार रमेश नायक राऊत।